केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आज मुद्दामून पत्रकार परिषद घेण्याचं कारण किशोर सावंतवाडी याचं कारण असं आहे, मी मुद्दामून आलो इकडे। उद्या 20 जून आहे। गेल्या वर्षी याच दिवशी 40 आमदारांनी महाविकास आघाडीच्या पर्यायाने उद्धव ठाकरेंच्या सीएम असताना पाठीत खंजीर खुपसून गुवाहाटीला निघून गेले। महाराष्ट्राच्या आतापर्यंतच्या लोकशाहीतला अत्यंत काळा दिवस म्हणून 20 जून 2022 ओळखला जातो आणि हा दिवस जागतिक गद्दार दिन म्हणून साजरा करायचा आमच्या पक्षाने ठरवलेला आहे। आणि त्याचाच एक भाग म्हणून उद्या सकाळी कुडाळला 50 खोक्याचा देखावा उभा करून त्या 50 खोक्याची आरती केली जाणार आहे। सिंधुदुर्ग जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे कुडाळला RSN चौक इकडे उद्या 50 खोक्यांचा देखावा उभा करून त्या खोक्यांची आरती करून सर्वसामान्य लोकांना हे सांगण्यात येणार आहे की या लोकांनी तुमच्या पाठीत खंजीर खुपसलं आणि आम्हाला सगळ्यात वाईट वाटतं की त्याच्यातली एक व्यक्ती सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, दीपक केसरकर, जे आपल्या शिक्षण मंत्री आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांनी, विशेष करून सावंतवाडी मतदारसंघातल्या लोकांनी शिवसेनेवरचा विश्वास म्हणून त्यांना त्यावेळी निवडून दिलेलं होतं। यापूर्वी त्यांनी शरद पवार साहेबांचा सुद्धा असाच विश्वासघात केला, त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केला, आज ते नारायण राणेंना जवळ करतायत। पण ज्यावेळी आम्ही होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती आहे की त्यावेळी शरद पवार साहेबांचा आदेश आम्हाला असतानाही यांनीच आम्हाला त्यांच्या विरोधात उभं राहायला सगळ्यांनी भाग पाडलेलं होतं आणि आज तेच परत तिकडे जायतात। तर यांचा निषेध सावंतवाडीतून, ज्या सावंतवाडीला अनेक वर्षाचा इतिहास आहे, त्या सावंतवाडीची परंपरा, त्या सावंतवाडीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात घेतलं जातं, त्या सावंतवाडीतील जनतेचा त्यांनी विश्वासघात केलेला होता आणि त्याला उद्या 1 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याचा निषेध म्हणून उद्या जागतिक गद्दार दिन पाळला जाऊन सिंधुदुर्गात या आंदोलनाची आम्ही सुरुवात करतोय। अनेक वेळा असं होत गेलं की लोक कुठेतरी चेहऱ्याला भुलतात, त्यांच्या वागण्याला भुलतात, पण त्याच्या आतमधलं जे काही छुपा अजेंडा असतो तो वेगळाच असतो आणि तो कुठेतरी आता लोकांसमोर आला पाहिजे। आता गेली अनेक वर्ष झाली लोकसभा कंटाळलेली आहेत त्यांना। मी सर्वप्रथम खासदार विनायक राऊत साहेबांच्या भूमिकेचं स्वागत करतो की त्यांनी फार मनमोकळेपणाने सांगितलं की उद्या जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सुटली आणि त्यावेळी नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा सुटल्यानंतर अर्चनाताई गारे परब याच आमचे उमेदवार आहेत, हे सुद्धा आज मी जाहीर करतो। आदरणीय पवार साहेबांनी ज्या आम्हाला सांगितल्याप्रमाणे आमची सर्वांचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अर्चनाताई गारे परबच असणार आहेत। विनायक राऊत साहेबांच्या भूमिकेचं मी स्वागत करतो की महाविकास आघाडीतर्फे त्यांनी असं सांगितलेलं होतं की बाबा उद्या त्या अर्चनाताईंना आम्ही निवडून आणण्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी घेतलेली होती। सावंतवाडी मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परंपरागत बालेकिल्ला आहे, होता आणि याच्या पुढेही राहील। आज आपण बघितलं, आम्ही जरी विरोधी पक्षात असलो तरी अनेक लोक आमच्या पक्षाच्या भूमिकेवर विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कुठेतरी या पक्षात परत येत आहेत आणि म्हणूनच सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर आमचा दावा 100% राहणार आहे। शरद पवार साहेबांची आम्ही 15 दिवसापूर्वी भेट घेतलेली आहे। मी होतो, कविनबाई होते, विठ्ठल रोहतस होते आणि आम्ही सगळ्यांनी असं साहेबांनी आम्हाला वचन दिलेलं आहे की सावंतवाडी मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच राहणार आहे आणि त्याच्यामुळे आता आम्ही याच्या पुढे भविष्यात म्हणजे आतापासून
सावंतवाडी मतदारसंघावर लक्ष जिल्ह्यात केंद्रित करून 300 बूथ या मतदारसंघात आहेत. आगामी 15 ते 22 दिवसात संपूर्ण बूथ कमिट्यांचे मेळावे घेऊन सावंतवाडी मतदारसंघावरचा आमचा दावा किती प्रबळ आहे हे आम्ही सिद्ध करणार आहोत. कणकवली असेल, कणकवली देवगड आणि कुडाळ मालवण हे 2 मतदारसंघात शिवसेनेकडे आहेत. त्या मतदारसंघात निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही शिवसेनेबरोबर राहणार आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की या मतदारसंघात सुद्धा महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेने हीच भूमिका इथे घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आज सावंतवाडी आपल्या सावंतवाडीमध्ये येण्याचं कारण हे सुद्धा होतं की अनेक ठिकाणी राज्याचे शिक्षण मंत्री असूनही शिक्षण मंत्री म्हणून आपली भूमिका बजावायला तिथले मंत्री पूर्णतः कमी पडतायत असा माझा स्पष्ट आरोप आहे. अनेक शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत, ते शिक्षण देणारा सुद्धा कमी पडतायत. मग सिंधुदुर्ग जिल्हा जो तुम्ही स्वतःचा जिल्हा म्हणवता त्या जिल्ह्यात जर अशी परिस्थिती असेल तर संपूर्ण महाराष्ट्राचं तुम्ही कसं काय राजकारण करू शकता, कसं काय शिक्षण मंत्री म्हणून तुम्ही ही भूमिका निभावू शकता, हा आमचा प्रश्न आहे. ज्या अजितदादांनी तुम्हाला तिकीट दिलेलं होतं, ज्या अजित पवारांनी त्यावेळी तुम्हाला तिकीट दिलेलं होतं, त्यांना तुम्ही पक्षात येण्याचं निमंत्रण देताय आणि याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय असू शकते. आज अजितदादा 56 आमदार असलेल्या महाराष्ट्रातल्या पक्षाचं नेतृत्व करत आहेत आणि ज्यांच्याकडे सावंतवाडी नगर परिषद सुद्धा ताब्यात नव्हती असे शिक्षण मंत्री त्यांना निमंत्रित करतात. हे कुठेतरी वैषम्याची गोष्ट आहे. प्रवीणबाईंचं एक आवडतं वाक्य आहे, नांदा सोबते बरे म्हणून. कित्येक वेळा त्यांनी त्यांना सांगितलंय पण ते विसरून जातात. परत आम्हाला तेच त्यांना सांगायचंय की तुम्ही जिथे आहात तिथे सुखी राहा, आमचं काम आम्हाला करू द्या, येणारी निवडणूक आम्ही प्रत्येकाला आपलं स्थान दाखवून देऊ. नाही, असं काय वाटत नाही. ते जे सांगतात ना त्याप्रमाणे कधीच काही नसतं. तुम्हाला मी सांगतो त्यावेळी सुद्धा त्यांच्या श्रीधर अपार्टमेंट मध्ये ज्यावेळी मिटिंग व्हायच्या त्या 13 जणांच्या कोर कमिटीत मी सुद्धा होतो. ते आम्हाला असं सांगायचं की शरद पवार साहेब असं बोलले तसं बोलले, असं प्रत्यक्षात कधीच काही नसतं. कोणीच त्यांना काही सांगत नाहीत. आणि एकनाथ शिंदेची उजवे हात किती आहे, डावे हात किती आहेत याची मला चांगली माहिती आहे. ते एकनाथ शिंदेना कदाचित आता ओळखत असेल, मी गेले अनेक वर्ष त्यांना ओळखतो कारण माझं शिक्षणच तिकडे झालं असल्यामुळे एकनाथ शिंदेना हात किती आहेत, पाय किती आहेत त्याची मला सगळी चांगली माहिती आहे. सावंतवाडीचा मतदारसंघात केसरकरांच्या विरोधात मतदारांपर्यंत पोहोचवणं. हा, पण आता आम्ही सुद्धा शेवटी कसं आहे, 2 भाग आहेत की आंदोलनाच्या माध्यमातून आणि संघटनेच्या माध्यमातून. आज आम्ही आमचं लक्ष जे आहे ते संघटनेवर केंद्रित केलेलं आहे. म्हणूनच मी मगाशी असं सांगितलं की बूथ कमिट्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत जातोय. तुम्ही येणारे 2 ते 3 महिने बघा, प्रत्येक गोष्टीत सावंतवाडी मतदारसंघातल्या प्रत्येक चुकीच्या गोष्टींमध्ये वेंगुर्ला असेल, दोडामार्ग असेल, सावंतवाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या विरोधात उभा राहणार आहे. आमचे उमेदवार विधानसभेच्या आघाडीमध्ये राष्ट्रवादीच्या अर्चना खेळत असतील तरी महिने त्या दिवशी सांगितलं. पण ज्यावेळी फॉर्म भरण्याची वेळ येतो, टीबी फॉर्म येतो, त्यावेळी मात्र निरीक्षक दुसरा टीबी फॉर्म आणतात. तशी राष्ट्रवादीची आता यावेळी तसं काय होणार, म्हणजे तो विषय संपलेला आहे. काही गोष्टी त्यावेळी होतात, त्या तो विषय संपलेला आहे. काम केलं बरोबर. त्याच्यात त्यावेळी आपली सुद्धा भूमिका फार मोठी होती त्यावेळी, त्याच्यात मला चांगली आठवते ती. त्याच्यामुळे तसं काही ते होणार नाही. 100% मी तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अर्चनाताई घारे असतीलच. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.